जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या भागुबाई चांगू ठाकूर विद्यालय द्रोणागिरी यांचा 11वा वार्षिक स्नेह संमेलन आणि गुणवंत विद्यार्थी व गुणवंत शिक्षकांचा सत्कार समारंभ गुरुवारी दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमाला संस्थेचे चेअरमन, माजी खासदार, लोकनेते रामशेठ ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या द्रोणागिरी येथील भागुबाई चांगू ठाकूर विद्यालयाचे 11वे वार्षिक स्नेह संमेलन गुरु वारी मोठ्या उत्साहात झाले. यावेळी शैक्षणिक वर्षात विविध शालेय उपक्रमात नैपुण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच गुणवंत शिक्षकांचा संस्थेचे चेअरमन, माजी खासदार, लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात लेझिमच्या तालावर पाहुण्यांच्या आगमनाने झाली. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका अनुराधा काठे यांनी शाळेचा वार्षिक अहवाल सादर केला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले विविध कलागुण सादर करून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी भविष्यातील शिक्षण कुठल्याही प्रकारचे असेल, भविष्यातील जगाची गरज काय हे बघून भागुबाई चांगू ठाकूर विद्यालयात आम्ही शिक्षण देत असल्याचे सांगत, आता शिक्षण म्हणजे फक्त मार्क नव्हे तर विद्यार्थ्याला असणारी आवड आणि छंद होत असल्याचे प्रतिपादन केले. तर आमदार महेश बालदी यांनी आपल्या भाषणात गुणवंत विद्यार्थी व शिक्षकांचे कौतुक करत संस्थेस पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, रयत शिक्षण संस्थेचे सचिव एस टी गडदे, उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त धनाजी क्षीरसागर, संस्थेचे सहसचिव भाऊसाहेब थोरात, शाळेचे चेअरमन चंद्रकांत घरत, स्कूल कमिटी मेंबर शेखर तांडेल, सुनील पाटील, कामगार नेते सुरेश पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामशेठ हे नाव या संस्थेच्या चेअरमनचं आहे आणि शाळेचा उद्देश हा पैसे कमवणं नसून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना शिक्षा देणं आहे, त्याच्यामुळेच हे सर्व साध्य होतं. नाहीतर आत्ता क्षीरसागर साहेब माझ्याशी चर्चा करत होते, त्यांनी हेच सांगितलं की लोक आधी इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेज काढतात आणि मग प्रायमरी आणि सेकंडरी काढतात, कारण पैसे कमवायचे. रामशेठ जनार्दन शिक्षण संस्थेच्या 17 शाळा आहेत, 4 कॉलेजेस आहेत, लॉ कॉलेजेस आहेत. मी एकच उदाहरण सांगेन की शेठ एवढा उदार माणूस तर मी दिल्लीपासून मुंबईपर्यंत संबंध आहेत बघितला नाही, पण देणाऱ्याची दानत आणि नियत साफ राखते. म्हणजे त्याच्या मागून कधीही कुठला उद्देश असलेला असा हा आमचा असामान्य नेता आहे हे मी जाहीर करतो. आणि रयत शिक्षण संस्थेत सर्वच शिकले, म्हणजे मी सांगू का, या व्यासपीठावर असलेले 50-70% लोक रयत शिक्षण संस्थेत शिकले, पण त्याच्यानंतर त्याच संस्थेबद्दल नाव ठेवायला कोण कमी करत नाही. पण ही प्रवृत्ती बरोबर नाही. रामशेठनी त्या संस्थेचं कायम प्रेम केलं, मग त्याच्यात राजकारण असेल काही असेल त्याला दुर्लक्ष करून माझी ही पॅरेंट संस्था आहे आणि मी हिला मदत करणार हा उदात्त भाव ठेवून दरवर्षी स्वतःच्या 17 शाळा, म्हणजे शाळा आणि क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही मेंटेन केली. मी एक छोटंसं उदाहरण सांगतो. 3 वर्षापूर्वी प्रशांत शेठ ठाकूर जे या संस्थेचे अध्यक्ष आहेत, प्रशांत शेठ पनवेलचे आमदार, ते सिडकोचे चेअरमन आहेत आणि सिडकोचा MD मला सांगतो, एक जरा खारघर का, तेव्हाचे MD मी नाव घेत नाही, की मेरा एक सीट का ॲडजस्टमेंट करके दो ना खारघर के रामशेठ ठाकूर स्कूल में. तर मी म्हटलं मैं MLA हूँ, वो आप रामशेठ है, प्रशांत सेठ आपके चेयरमन है, नहीं मैं उनको बोल के ऑलरेडी 3 सीट ले चुका हूँ, एक कम पड़ रही. म्हणजे ही एवढी खारघर सारख्या ठिकाणी अशी मारामारी होते, म्हणजे त्याची क्वालिटी खारघरमधली नंबर 1 स्कूल ही रामशेठचीच आहे. त्याच्यात म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व संस्था तिथे आलेल्या आहेत, तरीही रामशेठची स्कूल पहिली आहे ह्याचा 100% तुम्हाला आणि आम्हाला गर्व आहे. कारण आता आपल्या स्कूलमध्ये साधारणतः 1800 विद्यार्थी आहेत आणि त्या 1800 विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या पण सर्व पालक आज मोठ्या संख्येने हजर आहात. ज्या वेळेला प्रत्येक सेक्शनचं क्रीडाक्षेत्र असेल, गायन असेल किंवा नंतर आणखी डान्स असेल, शैक्षणिक अभ्यासक्रमातलं असेल, सायन्समधलं असेल, आपल्या मुलाचं, मुलीचं, नातवाचं हे नाव ज्यावेळेला पुढे येतं त्यावेळेला आपल्याला नक्कीच अभिमान वाटतो.
ज्या पद्धतीनं महेश बालदेसराणी आमदारने आपल्याला सांगितलं की ही मुलं आता आपल्यापुरती लहान राहिलेली नाहीत, ते भले आज तुमची पाचवी शिकत असतील, आठवी दहावी शिकवत असतील, पण हे आज आठवी दहावी शिकणारी मुलं या स्टँडर्डची आहेत, या लेवलची आहेत की ती पुढं अगदी उच्च प्रकारचं असं शेट नेट PhD वगैरे होणार आहेत आणि विविध क्षेत्रामध्ये अतिशय मोठी भरारी घेणार आहेत. त्यांना तयार करायचं काम आपलं भागवाई ठाकूर स्कूल करते आहे, याच्याकरता आपण सगळं तज्ज्ञ मंडळी ठेवलेले आहेत, याच्याकरता आपण ऑफिसर्स मंडळीसुद्धा म्हणजे एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये काम केलेले बरेचसे अधिकारी घेतलेले आहेत. आणि मग ह्या पद्धतीनं कुठली दिशा काय, उद्याचं शिक्षण कुठल्या प्रकारचं असेल, उद्याची जगाची गरज काय हे बघून इथं शिक्षण दिलं जातं, पाया इथं धरला जातो आणि त्यासाठीच विविध स्पर्धामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना भाग दिला जातो. मग विविध क्षेत्रांमध्ये आपले विद्यार्थी भाग घेऊन आता शिक्षण म्हणजे फक्त स्कोअर नव्हे, 95, 98, 100% मार्क मिळवणे, आता 98 नव्हे 100% मार्क मिळवणारे आपल्याकडं विद्यार्थी आहेत. पण हे जरी असलं तरी ह्याहीपेक्षा त्या मुलांची आवड कशामध्ये आहे, त्या मुलाला पुढं काय व्हावंसं वाटतं, त्या क्षेत्रामध्ये त्याला चालना देणं हे खरं शिक्षणाचं काम आहे. मला वाटतं इथं त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो आहे. आपल्या सर्व पालकांची जितकी साथ मिळते ती अशीच पुढे मिळावी, तर ही साथ पुढेही मिळावी आणि आपल्या ज्यांनी ज्यांनी आता बक्षिसं भेटलीत मुलांनी मुलींनी त्यांना मनापासून अभिनंदन करतो.